12वीचा राज्याचा निकाल 89.79% लागला असून कोकण विभागाने 94.14% घेत आपलं अव्वल स्थान कायम राखलंय। तर कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं बाजी मारली आहे। सिंधुदुर्गचा हा निकाल 95.94% लागलाय। तालुका निहाय निकाल पाहूयात। वैभववाडी 97.97%, कुडाळ 97.72%, वेंगुर्ला 97.19%, देवगड 96.82%, कणकवली 95.95%, मालवण 95.73%, सावंतवाडी 93.12%, दोडामार्ग 93.03%। यात सर्वाधिक निकाल वैभववाडी तालुक्याचा तर सर्वात कमी निकाल दोडामार्ग तालुक्याचा लागलाय। तर रत्नागिरीचा निकाल 93.18% लागलाय। रत्नागिरीचा तालुका निहाय निकाल पाहूया। रत्नागिरी 95.72%, राजापूर 94.98%, लांजा 94.47%, मंडणगड 93.67%, संगमेश्वर 92.74%, खेड 91.86%, दापोली 91.82%, गुहागर 91.72%, चिपळूण 91.1%। यात सर्वाधिक निकाल रत्नागिरीचा तर सर्वात कमी निकाल हा चिपळूण तालुक्याचा लागलाय। कोकणच्या शाखानिहाय निकालावर नजर टाकूयात। सायन्स विभागाचा रत्नागिरी 96.79%, सिंधुदुर्ग 98.90%, आर्ट्स विभागाचा रत्नागिरी 87.40%, सिंधुदुर्ग 91.20%, कॉमर्स विभागाचा रत्नागिरी 92.85%, सिंधुदुर्ग 95.99%। तर कोकणातही उत्तीर्णतेच्या आकडेवारीत मुलींनीच बाजी मारली आहे। या सिंधुदुर्गात 97.75% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर 94.24% मुले उत्तीर्ण झाली आहेत। रत्नागिरीत 96.28% मुली उत्तीर्ण झाल्यात, तर 90.2% मुलं उत्तीर्ण झाली आहेत। 12वीत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, पण मार्क्स कमी पडलेत म्हणून खचून न जाता आकडेवारीत तुमची हुशारी तोलू नका। हा केवळ एक शैक्षणिक टप्पा असून अशा असंख्य परीक्षांना तुम्हाला सामोरं जायचंय याचंही भान ठेवा। ही रील तुमच्या 12वीची परीक्षा दिलेल्या आणि निकालाची वाट पाहणाऱ्या मित्रमैत्रिणींपर्यंतही नक्की पोहोचवा।